हाय हॅलो नमस्कार, मी मंदार पाटील आणि भटकंतीच्या नवीन एपिसोड मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला ठाऊक आहे की मी आता कोकणात आहे. मी लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी आता कोकणात आलोय आणि व्हेरी इंटरेस्टिंग टॉपिक वरती तुम्हाला आजचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आणि आता मी ओरोस मधला जो रेल्वे ट्रॅक आहे त्या रेल्वे ट्रॅक वरती आहे आणि गाडी बाहेर पार्क केलेली आहे, कारण की मला अशा एका ठिकाणी जायचं आहे, एका हॉरिबल आणि अशा गुड ठिकाणी जायचं आहे जिथं जाण्यासाठी या रेल्वे ट्रॅक वरून चालतच जावं लागतं. आणि तुम्हाला आज काहीतरी वेगळं आगळं वेगळं बघायला भेटणार आहे. आणि एक जवळपास 2 किलोमीटर अंतराचा हा रस्ता तुडवत, रेल्वे ट्रॅकवरचा रस्ता तुडवत मला त्या ठिकाणी जायचंय. चला तर लेट्स गो. इथं आपल्याला काही लेडीज आहेत, त्यांना आपण विचारू की रस्ता कुठं आहे. मला ब्राह्मणवाडीला जायचंय. हॅलो, ब्राह्मणवाडीला जायचंय. इथून थोडस पुढे जायला पाहिजे. सरळ हाच रस्ता आहे सगळा. हा, तुम्ही कुठे चाललाय? बरं, बांधले. हा, चालले. ठीक आहे, म्हणजे आपला रस्ता तरी सही आहे. खुश. आता रेल्वे ट्रॅक वरून थोडस वाट जंगलातले ए सेवाळे सगळं. ओ हो, रस्ता बदलला आहे. एक ओघळ आहे, त्या ओघळ मधून मला जावं लागणार आहे. किर्र अशी झाडे आहे आणि त्यातून आता वाट शोधून मला जावं लागतं. गुडघाभर पाणी आहे जवळपास खाली. हा हा, हा एपिसोड माझ्यासाठी देखील फार इंटरेस्टिंग आहे. ओ माय गॉड, दरवेळी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायचा हेतू असतो, त्याच्यामुळे मला प्रचंड एफर्ट्स घ्यावे लागतात. हे बाप रे, आजवरच्या भटकंतीच्या एपिसोडमध्ये हा प्रवास सगळ्यात रिस्की म्हणावा लागेल, कारण गंधाडा आहे कुठं जातोय माहीत नाही. फक्त माझ्यासोबत माझा एक भाचा आहे. मुख्य रस्त्यापासून रेल्वे ट्रॅक साधारणतः 1.5-2 किलोमीटर आणि तिथून परत आत एक मोठा आणि घनदाट ओघळ आहे, त्या ओघळामधून आत 1 किलोमीटर. एका अशा ठिकाणी आहे व जिथं भूतांचं वास्तव्य आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला कोकणातली जी 14 भूतं आहेत त्या 14 भूतांची माहिती देणार आहे. मुळात मी भूत वगैरे काही मानत नाही, पण मी 21व्या शतकात विज्ञानाच्या युगात वावरतोय, त्यामुळं जगण्याबद्दलचा जो दृष्टिकोन आहे तोही माझा बाप दाखवण्याचा श्राद्धकाल अशाच पद्धतीचा आहे. पण भटकंतीमध्ये काहीतरी नवीन इंटरेस्टिंग थोडंसं तुम्हाला दाखवा म्हणून हा सगळा खटाटोप आहे. हा एपिसोड तुम्ही लास्टपर्यंत बघा, आणि बघा म्हणजे तो फक्त एकतर मनोरंजन आणि वेगळं काहीतरी म्हणून या 2 दृष्टिकोनातूनच बघा. दुसरं काही किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालून त्याला बळकटी देण्याचा माझा कुठलाही हेतू नाही, किंवा त्या मताचा देखील मी नाही आहे. पण थोडंसं इंटरेस्टिंग काहीतरी तुम्हाला दाखवावं म्हणून फक्त हे सगळं चालू आहे. आणि जर वाटलंच भूतांना की 14 भूतांना की जर बाबा मंदारनं आपली काहीतरी पोलखोल सगळी केलेली आहे सगळ्यांच्या समोर, तर त्यांना वाटलं तर ते आहेत आणि मी आहेत, मग काय त्या 14-40 मध्ये 15वं नाव माझं येईल कुठलं, कवीवालं भूत. सो माझं मी बघेल ते. आता मी ज्या ठिकाणी आहे तिथं ब्रह्मराक्षस नावाचं भूत आहे असं म्हणतात, ब्रह्मराक्षस नावाचं भूत आहे. पण भूतांचे एकूण मगाशी सांगितल्याप्रमाणे 14 प्रकार आहेत. त्या 14 प्रकारामधलं पहिलं भूत जे आहे त्या भूताचं नाव आहे की वेताळ. आणि वेताळ हा कोकणातली जी भूत आहेत एकूण, त्या भूतांचा राजा त्याला समजला जातो. आणि जी सगळी कोकणातली पिशाच्य आहेत ती पिशाक्य त्या वेताळाच्या अधीन असतात. आणि वेताळ काय करतो तर जी भूत उतरवणारी माणसं असतात त्यांच्या देहात प्रवेश करतो आणि त्याच्या देहात जाऊन त्याच्या थ्रू तो
जी वेगवेगळी त्रासदायक भूत असतात त्या त्रासदायक भूतांना तो पळवून लावण्याचं काम करतो. आजच्या एपिसोड मधला पहिला भूत आपला आहे की वेताळ. इथे काही तुम्ही चुली देखील बघू शकता. इथे जे बाहेरचे बाबा वगैरे आहेत तिथला जो ब्रह्मराक्षस त्यासाठी नैवेद्य वगैरे इथे बनवले जातात. या परिसरात अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा चेऱ्यापासून चुली बनवलेल्या आहेत. भूतांच्या पण स्टोरीज फार इंटरेस्टिंग आहेत. माणसात जशी जातीपाती आहेत तसं भूतांच्यात देखील जाती आहेत बरं का. तुम्हाला आश्चर्य वाटेल तर तुम्हाला सांगतो की इथं जे भूत आहे ते ब्रह्मराक्षस आहे. ब्रह्मराक्षस हे भूत ब्राह्मणांचं मानलं जातं. तर ब्राह्मणांचं का, तर एखादी व्यक्ती प्रचंड त्याला वेदविद्या निपुण असते पण त्याला त्याच्या बुद्धीचा गर्व होतो, अहंकार होतो आणि त्या अहंकारातूनच त्याचा अंत होतो आणि अशा अंत झालेल्या व्यक्तीचं ब्रह्मराक्षस भूत बनतं. आहे की नाही जातीपातीत बाटलेली भूत देखील. पाठीमागे एक मोठा जुनाव वृक्ष आहे. आपलं कोकणातलं तिसरं भूत आहे समंद. एखाद्या व्यक्तीच्या खूप काही इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण न होताच तो मरतो आणि अशी मेलेली व्यक्ती समंद बनते. आपल्या गावोगावी जे मोठमोठे वटवृक्ष असतात, मोठे मोठे वृक्ष, जुनी वृक्ष असतात, ती जुनी झाडं किंवा गावचा जो तिठ्ठा असतो अशा तिठ्ठ्यावरती ही भूत हमखास भेटतात. आणि कोकणातलं समंद हे जे भूत आहे हे खूप ताकदवान असं भूत समजलं जातं. देवचार. हे देवचार हे जे भूत आहे हे मागासवर्गीयांचं भूत समजलं जातं. लग्नानंतर काहीच दिवसात एखादी व्यक्ती जर मृत्यूमुखी पडली तर ती व्यक्ती देवचार भूतामध्ये तिचं रूपांतरित होतं. आणि कोकणातली जी गाराणे असतात त्या गाराण्यामध्ये अशा या भूतांचा तुम्हाला प्रामुख्याने उल्लेख केलेला दिसेल. अशा भूताला जर भूताची जर सहानुभूती मिळवायची असेल तर त्याला दरवर्षी तुम्हाला खोबरं, नारळ, साखर याचे नैवेद्य दाखवावे लागतात. देवचार. असे म्हणजे विहीर आणि पिंपळ इथं त्यांचं आश्रयस्थान असतं. हे म्हणजे छळत नाहीत पण त्याची भावना जर नाही झाली तर ते नक्कीच त्रास पात्र. त्रासदायक मानलं जातं. ज्याला फारच वेदनादायकरित्या त्रासदायकरित्या मारला जातो त्याचा खवीस होतो. गिरा किंवा गिरिया. तर हे भूत पाण्यात बुडून जर एखादी व्यक्ती वारली असेल किंवा एखाद्याचा मर्डर झाला असेल तर अशा व्यक्तींचं हे भूत असतं. अशा व्यक्तींचं हे भूत बनतं. आणि जर रात्रीच्या वेळी हे पाण्यात राहत असल्यामुळं हे भूत फार त्रासदायक असतं. आणि रात्रीच्या वेळेस जर कोणी खाडी पार करताना किंवा नदी पार करताना जर याच्या तावडीत सापडलं तर ते भूत त्याला पाण्याच्या खोल तळात घेऊन जातं. कोकणात या भूताबाबत असं बोललं जातं की जर या भूताचा एखादा केस जर एखाद्या व्यक्तीला सापडला तर त्या व्यक्तीला ते भूत हवं ते आणून देतं. ते भूत त्याचं गुलाम बनतं. पण तोच केस जर त्या भूताला परत भेटला तर त्या माणसाची बाकी खैर नसते. त्याच्यावरती मग अनेक संकटं ओढवली जातात. भूत आहे ते चेटकीन भूत आहे. हे मागासवर्गीयांचं भूत समजलं जातं.
याला इकडं डाव असं देखील समजतात. झोपिंग हे खारिवी किंवा कोळी समाजातली जी भूत आहेत त्या भूतांमध्ये या भूताची गणना केली जाते. आणि आजच्या आपल्या लिस्टमधलं 10 नंबरचं जे भूत आहे त्या भूताचं नाव आहे की वीर. आणि हे भूत आहे क्षत्रिय समाजातलं भूत समजलं जातं. लग्न न होता जी व्यक्ती वारलेली असते त्या व्यक्तीचं हे वीर हे भूत बनतं. याला इकडं निमा असं देखील म्हणतात. लावसट नावाचं एक भूत आहे. ओली बाळंतीण जर आफ्टर डिलिव्हरी काही दिवसातच जर वारली तर लावसट या भूतामध्ये रूपांतर होतं. त्याच्यानंतर खुन्या नावाचं एक देखील भूत आहे. तर खुन्या हे इकडं अतिशय क्रूर असं भूत समजलं जातं. तर बाईंगी नावाचं देखील कोकणात एक भूत आहे जे आपल्या लिस्टमध्ये 13 नंबरचं. तर बाईंगी नावाचं भूत हे विकत घेता येतं भूत. कोकणातल्या बऱ्याच ठिकाणी ही भूतं साधारणतः 10,000 रुपयापासून पुढे मिळतात. हे भूत विकत घेतले की विकत घेणाऱ्या मालकाची ते भरभराटी करतं आणि शत्रूला ते त्रास देतं असं समजलं जातं. आजच्या भूताच्या एपिसोडमधलं लास्टचं जे आपलं भूत आहे त्या भूताचं नाव आहे की चकवा. चकवा भूत काय करतं, जर एखादा वाटसरू जर वाटेत रात्री सापडला त्याला तर ते त्याला रात्रभर त्या एरियात त्या परिसरात फिरवत राहतं आणि त्या वाटसरूला सकाळशिवाय वाट भेटत नाही. हे फारसं त्रासदायक नसतं पण लोकांना फक्त फिरवत राहतं रात्रभर. अशा ठिकाणी आहे की खूप डेंजर परिसर आहे आणि खूप हॉरेबल आहे. म्हणजे तुम्ही यायचं इथं धाडससुद्धा करणार नाही अशा परिसरात. तुम्ही बघितलं खूप निर्जन असं ठिकाण आहे आणि फक्त एक ओढा आणि पक्ष्यांचा आवाज आहे. आणि मलासुद्धा आतून मी मानत नसलो तरीसुद्धा मला भीती वाटते आता. करतो तुम्हाला भटकंतीचा हा नवीन एपिसोड आवडला असेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजचा एपिसोड कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच जर नवीन नवीन व्हिडिओज पाहिजे असतील तर मला कनेक्ट राहा. पुन्हा भेटू भटकंतीच्या नवीन भागात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.